माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार विक्रांत सावंत यांनी प्रचाराचा शुभारंभ केलाय। यावेळी बोलताना ते भावुक झाले। पाहूया। माझ्या सर्व बांधवांना आमच्या सर्वांचा नमस्कार आहे। तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन सर्व इथे आलात। आपण सर्वांचं प्रेम हे असंच आमच्यावर राहू द्या। आणि खरोखर सांगतो, आज खूप भावुक क्षण आहे। आपल्या सर्व परिवारासाठी इथे जमलेल्या तुमच्या सर्वांचा आशीर्वाद हा महादेवस्थळात मिळणं हे खरोखर भाग्य आहे हे, आणि इलेक्शन पेक्षाही खूप जास्त मोठं आहे। तर हे वैभव, हे मला असं वाटत नाही वैभव कोणाच्या नशिबात असेल, आणि ते आमच्या नशिबात आलं यासाठी तुम्हा सर्वांसमोर नतमस्तक होतो। आणि खरोखर सांगतो तुम्हाला सर्वांना की खूप भावुक क्षण आहे, कारण महादेवाच्या स्थळात आज मी माझ्या घरातील माझ्या व्यक्तींना गमावलं। आमचे वडील 6 महिन्यापूर्वी आम्हाला सोडून गेले, पण आज तुम्ही सर्वांनी इथे उपस्थित राहून एक परिवाराची भूमिका निभावली, यासाठी मी आयुष्यभर तुम्हाला सर्वांना नतमस्तक आहे।